3 एक्के वापरलेत आणि दुसरा एकाच सलामी घेतोय दर्जेदार जबरदस्त प्रयत्न करतोय पुढच्या गोविंदा पथकाकडे आपण वळतोय श्री गोविंदा पथक खेरडीकडून हा प्रयत्न केला जातो त्याचबरोबर श्री गोविंदा पथक खेरडी यांच्याकडून हा प्रयत्न केला जातोय त्याला चषक उमेश मुरड स्मृती चषक 2023 एकूण थर पहा 5 थरांची सलामी आहे 3 एक्के वापरलेत आणि दुसरा एकाच सलामी घेतोय दर्जेदार सलामी अप्रतिम प्रयत्न पहिल्याच प्रयत्नात अप्रतिम अशा प्रकारची कामगिरी करणार आहे हे गोविंदा पथक आता मात्र